बोअरवेल क्षेत्रातील अग्रगण्य नाव न्यू सुपर बोअरवेल 100% पाण्याची हमी। आम्ही सर्वे केलेल्या ठिकाणी पाणी न मिळाल्यास 100% खर्च परत। तसेच प्रत्येक दिवशी 2000 ते 5000 लिटर पाण्याची गॅरंटी। पत्ता न्यू सुपर बोअरवेल पिंगुळी तालुका कुडाळ। संपर्क 9422 43 69 93। आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे। आमदार नितेश राणे यांची अचानक तब्येत बिघडल्याने त्यांना सिंधुदुर्ग जिल्हा इस्पितळातून थेट कोल्हापूर येथे हलवण्यात येणार आहे। आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे। शिवसैनिक संतोष परब हल्ला प्रकरणी आमदार नितेश राणे यांना काल न्यायालयानं 18 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती, परंतु त्यांची अचानक त्यांच्या छातीत दुखू लागल्यानं त्यांना कणकवलीहून थेट ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु ओरोस येथे कार्डियक सिस्टीम उपलब्ध नसल्यानं त्यांना सिंधुदुर्गातून थेट कोल्हापूर येथे अधिक उपचारासाठी दाखल करण्यात येणार आहे। कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार होतील। आमदार नितेश राणे यांना संतोष परब हल्ल्याप्रकरणी काल न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती, परंतु अचानक त्यांची तब्येत बिघडल्यानं त्यांना थेट कणकवलीहून सिंधुदुर्ग येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं। रक्तदाबामुळे हा त्रास झाला असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे, त्यामुळे आता त्यांची रवानगी थेट सिंधुदुर्गहून कोल्हापूरकडे करण्यात येणार आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।